नमस्कार, परफेक्ट आरएलडी मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पापड्या। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। मी ते 2 किलो बाजरी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे। आपल्याला ही बाजरी मिक्सरच्या भांड्यामध्ये बाजरीची भरड काढून घ्यायची आहे। बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मोठी भरड काढायची आहे। एका ताटामध्ये काढून घेऊ। अशा प्रकारे आपल्याला सगळी भरड काढून घ्यायची आहे। सगळी भरड काढून झालेली आहे, बघू शकता खूप छान झालेली आहे। आता आपण ही भरड चाळणीने चाळून घेऊ। बघू शकता ही मोठी भरड आहे आणि ताटामध्ये छोटी भरड आहे। चाळून घेतल्यामुळे आपल्याकडे दोन प्रकारची भरड तयार झालेली आहे, छोटी आणि मोठी। तर आपण ही भरड वेगवेगळ्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे। पाणी टाकून चांगली भरड मिक्स करून घेऊ। आता ही भरड आहे मोठी, यामध्ये पाणी टाकू। छोटी आणि मोठी दोन्ही भरडीमध्ये आपण पाणी टाकलेलं आहे। बघू शकता पाण्यामध्ये थोडंसं चाळण तरंगलेलं दिसत आहे। आता आपण हे पाणी काढून घेऊ। हे बघा चाळणीमध्ये चाळण पडत आहे। बघू शकता खूप छान अशी भरड तयार झालेली आहे। चाळण पूर्ण निघून गेलेलं आहे। आता आपली जी बारीक भरड होती त्यामधलं सुद्धा आपल्याला चाळण काढून घ्यायचं आहे। हे बघा हे चाळण आहे। आता हे चाळण आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि ही जी दोन्ही भरड होती ती एकत्र करायची आहे। एकत्र करून यामध्ये पाणी टाकायचं। हे बघा पाणी टाकलेलं आहे। भरड चांगली दोन्ही भरड आहे त्यामुळे मिक्स करून घेऊ। आता आपण झाकण लावून रात्रभर ही भरड भिजून देणार आहोत। दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता आपली भरड खूप छान अशी भिजलेली आहे। आता यावरील आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे। बघू शकता पाणी काढून झालेलं आहे। आता भरड आणि पाणी मिक्स करून घेऊ।
आता इथे पातेल्यामध्ये मी पाणी ठेवले आहे। पाणी गरम झालं की यामध्ये आपल्याला एक छोटा कप मीठ टाकायचं आहे। मीठ टाकून चांगले मिक्स करून घेऊ। पाणी किती टाकावं तर पाणी तुमची भरड छोट्या पातेल्याने मोजून एक पातेले भरड असेल तर पाणी दीड पातेले उकळण्यासाठी ठेवावे। आणि आता यावर झाकण ठेवू। झाकण ठेवून आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे। बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे। पाणी वाजत आहे। पाणी वाजायला लागलं की यामध्ये आपण हे डब्यामध्ये जी आपण भरड भिजू घातली होती ती टाकणार आहोत। हे बघा अशा प्रकारे एका हाताने आपल्याला भरड टाकायची आहे आणि दुसऱ्या हाताने हलवायचं आहे। दुसऱ्या हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपली ही भरड शिजली की ह्या भरडीला आपण सांजा म्हणतो। सांजा घट्ट होईपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे। आता तुम्हाला पातळ दिसत असेल पण थोड्या वेळाने सांजा चांगला घट्ट होईल। बघू शकता आपला सांजा छान घट्ट झालेला आहे। आता यावर आपण झाकण ठेवून 30 मिनिटं शिजून देणार आहोत। तीस मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला सांजा खूप छान असा शिजलेला आहे। व्हिडिओ तुम्ही बघू शकता। अशा प्रकारे आपल्याला सांजा शिजून घ्यायचा आहे। सांजा चांगला शिजला तरच पापड्या चांगल्या येतात, नाहीतर मोडून जातात। वाटीमध्ये मी पांढरी तीळ घेतलेले आहेत, ते आपण सांजामध्ये टाकू। थोडे थोडे करून आपल्याला तीळ टाकायची आहेत। तीळ मिक्स करून घेऊ। आता परत राहिलेले तीळ मी टाकत आहे। मिक्स करून घेऊ। आता मी छोट्या पातेल्यामध्ये सांजा काढून घेत आहे कारण मी पापड्या गच्चीवर करणार आहे। आपल्याला ह्या पापड्या उन्हामध्ये वाळवायच्या आहेत। बघू शकता छोट्या पातेल्यामध्ये मी सांजा काढून घेतलेला आहे। आता यामध्ये मी कच्चे शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत, हे सांजामध्ये टाकून मिक्स करून घेऊ। शेंगदाणे तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही टाकले तरीही चालतील। हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे।
चला तर मग मी गच्चीवर आलेली आहे. इथं मी छोटी दोन कापड घेतलेले आहेत. कापडावर थोडंसं पाणी टाकून, हाताने थोडंसं पाणी टाकून, थोडासा सांजा घेऊन अशा प्रकारे आपल्याला पापडी थापून घ्यायची आहे. पापडी आपल्याला जाड न करता पातळ पापडी करून घ्यायची आहे. आता आपण दुसरी पापडी तयार करू. थोडासा सांजा घेऊन हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला ही पापडी थापून घ्यायची आहे. बघू शकता आपल्या पापड्या थापून झालेल्या आहेत. ही पहिल्यांदा थापलेली आणि ही नंतर थापलेली पापडी आहे. तर आपल्याला जी पहिल्यांदा थापलेली पापडी होती ती टाकायची आहे. इथे मी कपडा टाकलेला आहे, त्यावर आपल्याला पापडी टाकायची आहे. हे बघा, अशा प्रकारे छोटा कपडा काढून घ्यायचा आहे. बघू शकता खूप छान अशी पातळ पापडी तयार झालेली आहे. आता मी जी पहिली पापडी टाकली ती पापडी थापेपर्यंत आपल्याला 2 नंबरची पापडी थंड होऊन द्यायची आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मोठ्या कपड्यावर हे पापड्या टाकायच्या आहेत. बघू शकता आता आपण ही जी पहिल्यांदा पापडी 2 नंबरला थापली होती ती टाकणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला पापड्या थापून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्यावरच मोठ्या कपड्यावर टाकायच्या आहेत, म्हणजे वाळ्यावर व्यवस्थित काढता येतात. अशा प्रकारे आपण सगळ्या पापड्या करून घेणार आहोत. बघू शकता सगळ्या पापड्या करून झालेल्या आहेत. मी ह्या पापड्या 7 वाजता केलेल्या आहेत. ऊन पडायच्या आधीच करून घ्यायच्या, कारण ऊन लागत नाही. आता ह्या आपल्याला दिवसभर उन्हामध्ये वाळून द्यायच्या आहेत. खूप छान अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता दिवसभर पापड्या वाळ्या आहेत आपल्या. आता मी 5 वाजता गच्चीवर आलेली आहे. बघू शकता पापड्या खूप छान अशा वाळलेल्या आहेत. बघू शकता खूप छान अशी पापडी तयार झालेली आहे. हे बघा पलटायला सुद्धा खूप छान पलटता येतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे मी वाळलेल्या पापड्या घेतल्या आहेत. मी तुम्हाला पापड्या तळून दाखवणार आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. बघू शकता खूप छान अशी आपली पापडी फुगलेली आहे आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. बघा मी ताटामध्ये पापडी काढून घेतलेली आहे. खूप छान अशा पातळ पापड्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा.